बेस्ट रेसिपीज फॉर यू हे माझं यूट्यूब चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते लवकरात लवकर करा. घंटेचं बेल आयकॉन बटन दाबा म्हणजे मी पाठवलेल्या रेसिपीजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. नमस्कार, मी वृषाली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते बेस्ट रेसिपीज फॉर यू या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत तळणीचे मोदक. यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. हे वाळलेलं जे आपलं सुकलेलं खोबरं असतं, खोबऱ्याची वाटी, ती एक वाटी मी किसून घेतली आहे. हा आहे मैदा. ही वेलदोड्याची पूड मी करून घेतलेली आहे. ही आहे पिठी साखर आणि हे तूप. आपल्याला मोदक तळण्यासाठी हे लागणार आहे. हा आपण करून घेतलेला खोबऱ्याचा किस आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा किस परतल्यामुळे ते खोबरं खूप खरपूस लागतं आणि आपल्या मोदकाला एक छान चव येते. त्यामुळे हा खोबऱ्याचा किस आपण छान किंचितसा लालसर, आपल्याला खूप जास्त नाही होऊ द्यायचा आहे, किंचित लालसर असं आपण भाजून घेऊया खरपूस. खोबरं आपलं छान परतलं गेलं आहे, किंचितसं लालसर ते आता दिसायला लागलं आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि हे भाजलेलं खोबरं जे आहे ते पूर्ण थंड होऊ देऊया. आपलं भाजलेलं खोबरं थंड होतंय तोपर्यंत आपण पारीची तयारी करूया. हा मी घेतलेला मैदा, यात आता आपल्याला घालायचं आहे किंचितसं मीठ. किंचितसं मीठ आणि हे भिजवताना आपल्याला घालायचं आहे 2 चमचे तूप. आधी आपल्याला हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास आपण ह्यामध्ये रवा घातला, मैदा आणि रवा दोन्ही पण चालणार आहे. छान असं तूप लागलेलं आहे. आता यात आपल्याला पुरीला आपण जसं घट्ट भिजवतो त्या पद्धतीने आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. छान असं तूप सगळीकडे लागलं आहे मैद्याला. असं तूप आधी लावून घेण्यामुळे काय होतं, आपला पदार्थ छान खुसखुशीत होतो. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून एकत्र करून घेऊया आपण, छान मळून घेऊया. छान असं आपला गोळा मळून झालेला आहे. आता यावर झाकण ठेवून आपण हे 10 मिनटं असंच राहू देऊया. आपलं भाजून घेतलेलं खोबरं थंड झालेलं आहे, आपल्याला ते थोडंसं कुस्करून घ्यायचं आहे हाताने. या आपल्या कुस्करलेल्या खोबऱ्यामध्ये आता आपण घालूया ही पिठी साखर आणि ही आपण करून घेतलेली वेलदोड्याची पूड. सगळं छान असं मिक्स करून घेऊया आपण. हे छान असं मिक्स झालेलं आहे आपलं हे मिश्रण. आपलं पीठही रेडी आहे. आता आपण याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. जास्त मोठे आपल्याला करायचे नाही तर काय होतं, पारी मोठी होते मग सारण कमी बसतं. अशा मोदकामध्ये तितकीशी मजा येत नाही, सारण जास्त पाहिजे आपल्याला. आपण गोळे करून घेऊयात. छान असं हे लाटून घेऊया. पातळ लाटायचं आहे आपल्याला हे एकदम. आपल्याला हे लाटताना याला शक्यतो पीठ लावायचं नाही आहे. कुठलंही लाटताना त्याला जर आपण पीठ लावलं तर ते जेव्हा आपण तळायला सोडतो मग ते पीठ सगळं त्या तुपामध्ये जातं आणि ते पीठ आधी जळतं आणि मग आपल्या मोदकाला असा जळकट वास लागतो. ही आपली पारी लाटून तयार आहे. यामध्ये आपण आता घालूया सारण आणि याचं करूया आपण छान असा मोदक.
असा मोदक आपला तयार झालेला आहे. असे मी आता सगळे मोदक बनवून घेते. या अशा गुलाबीसर रंगावर आपण हे मोदक तळलेले आहेत. तसे दोन्ही बाजूने छान गोल्डन झालेले आहेत. काढून घेऊयात आपण आता हे मोदक. तर अशा पद्धतीने तयार झालेले आहेत आपले फटाफट होणारे तळणीचे मोदक. या गणपती बाप्पाला नैवेद्यासाठी हे मोदक नक्की करून बघा. खूप छान लागतात हे मोदक, पटकन होतात, घरातील साहित्यांमधूनच होतात. आणि तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या मनपूर्वक शुभेच्छा. चॅनल बघत रहा, मस्त खा आणि स्वस्त रहा. चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर माझ्यासोबत सतत रहा आणि येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर बेलचं आयकॉन बटन मात्र प्रेस करायला विसरू नका.